this video, we are going to learn about the concept known as a fluid rheology. Rheology means what? The rheology means the property of flowing is known as a rheology. Okay, so आपण ह्याच्यामध्ये काय शिकतोय? फ्लुइडची फ्लो करण्याची प्रॉपर्टी म्हणजेच काय? तर फ्लुइड rheology. Okay, fluid may be characterized as a Newtonian and non-Newtonian fluid. फ्लुइडचं कॅरेक्टरायझेशन कशामध्ये होतं? तर न्यूटोनियन आणि नॉन न्यूटोनियन फ्लुइडमध्ये होतं. न्यूटोनियन फ्लुइड म्हणजे काय? तर न्यूटोनियन फ्लुइड म्हणजे असे फ्लुइड की ज्याचं विस्कस नेचर आहे. विस्कस नेचर म्हणजे ते कुठलीही फ्लुइडिटी शो करणार नाही. आणि दुसरं कॅटेगरायझेशन आहे नॉन न्यूटोनियन फ्लुइड. नॉन न्यूटोनियन फ्लुइड मीन्स काय? इट शोज द fluidity property. It does not shows the any kind of the viscous nature. Okay, आता ना consider two plates which having the area A and they are distant apart from each other by distance x, and there is some kind of fluid is flowing between these two plates. Okay, so this lower plate, consider this lower plate. This lower plate moves in one direction and impart some kind of force on the liquid, which impart some kind of force on the liquid which is in liquid layer which is in contact with that moving plate. Due to this, the liquid layer which is contact in moving plate moves in a one direction and impart some of its momentum to the layer of liquid above it, causing to move in the same direction at a slightly lower velocity. मीन्स याच्यात प्रोसेस काय सांगितली त्यांनी, तर दोन प्लेट्स आहेत, दोन प्लेट्सचा एरिया ए आहे आणि ते डिस्टन्सली अपार्ट फ्रॉम इच अदर बाय डिस्टन्स एक्स आहेत. ओके, सो देर इज सम काइंड ऑफ फ्लुइड फ्लोइंग बिटवीन दिस टू प्लेट. एक फ्लुइड आहे जे त्या दोन प्लेटमधून फ्लो होते. जी लोअर प्लेट आहे ती लोअर प्लेट एका डायरेक्शनमधून मूव्ह होते आणि त्या मुवमेंटमुळे ते एक प्रकारचा फोर्स एम्प्लाय करते लिक्विडवरती, लिक्विडचा लेअरवरती जो तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्याच्यामुळे तो लिक्विडचा लेअर पण काय करायला लागतो? मूव्ह व्हायला लागतो. मूव्ह झाल्यानंतर त्याचा जो मोमेंटमचा फोर्स आहे तो मोमेंटमचा फोर्स अप्लाय केला जातो वरच्या लिक्विडच्या लेअरवरती. त्याच्यामुळे वरच्या लिक्विडची जी लेअर आहे ती पण एका डायरेक्शनमध्ये मूव्ह होते बट ॲट स्लाइटली लोअर वेलॉसिटी. ओके, सो खालची लेअर जी आहे लिक्विडची आणि वरची लेअर जी आहे लिक्विडची, या दोन लेअरमध्ये एक प्रकारचा फोर्स असतो आणि त्या फोर्सला काय म्हणतात? तर विस्कस फोर्स म्हणतात. त्या फोर्सला काय म्हणतात? विस्कस फोर्स म्हणतात. अँड दिस विस्कस फोर्स इज रिस्पॉन्सिबल फॉर अपोजिंग द मोशन ऑफ द टू लिक्विड लेअर. म्हणजे खालची लेअर मूव्ह होते कशामुळे? ही खालची प्लेट मूव्ह होते त्याच्यामुळे खालची लेअर मूव्ह होते आणि मुवमेंट झाल्यामुळे तिच्या मुवमेंटमचा फोर्स हा वरच्या लिक्विडच्या लेअरवरती पडतोय आणि हा फोर्स ही जी मोमेंटम आहे ती मोमेंटम एका फोर्सने अपोज केली जाते. त्या फोर्सला काय म्हणतात? तर विस्कस फोर्स. आणि तो जो विस्कस फोर्स आहे तो विस्कस फोर्स एका इक्वेशनने शो केला जातो. तर ते इक्वेशन आहे, वन मिनिट, ते इक्वेशन आहे फोर्स इज इक्वल टू म्यू ए इन ब्रॅकेट डी व्ही बाय डी एक्स. ओके, ह्याच्यातला फोर्स काय? फोर्स म्हणजे विस्कस फोर्स. विस्कस फोर्स मीन्स व्हॉट? द फोर्स विच इज रिस्पॉन्सिबल फॉर अपोजिंग द मोशन बिटवीन द टू लिक्विड लेयर्स. ओके, what is mu? Mu is the fluid viscosity which is considered as the resistance of the fluid to flow. म्हणजे दोन जर लिक्विड फ्लो होत असतील तर त्या दोन लिक्विडमध्ये एक फोर्स अप्लाय होतो. तो फोर्स म्हणजे काय? तर तो फोर्स म्हणजे अपोजिंग फोर्स असतो. तर त्या अपोजिंग फोर्सलाच काय म्हणतात? म्यू म्हणतात, विच शोज द रेजिस्टन्स ऑफ द फ्लुइड टू फ्लो. आणि
डी व्ही बाय डी एक्स म्हणजे काय आहे, तर डी व्ही बाय डी एक्स म्हणजे व्हेलोसिटी ग्रेडियंट, म्हणजे दोन लिक्विड एका वेगवेगळ्या स्पीडनं काय होत आहेत, फ्लो होत आहेत, म्हणून तिथे काय म्हणलेलं आहे, व्हेलोसिटी ग्रेडियंट. सो इक्वेशन काय आहे, फोर्स इज इक्वल टू म्यू ए इन ब्रॅकेट डी व्ही बाय डी एक्स. ओके, सो हा जो ए आहे इथला, ए 1 मिनिट, हा जो ए आहे, हा ए डिवाइड केला जातो फोर्सला. मग इक्वेशन कसं होईल, फोर्स डिवायडेड बाय ए इज इक्वल टू म्यू, फोर्स डिवायडेड बाय ए, 1 मिनिट, फोर्स डिवायडेड बाय ए इज इक्वल टू म्यू डी व्ही बाय म्यू इन ब्रॅकेट डी व्ही बाय डी एक्स. आता हा फोर्स डिवायडेड बाय ए, फोर्स डिवायडेड बाय ए काय आहे, तर फोर्स डिवायडेड बाय ए इज नथिंग बट द shear stress and it is applied to the unit area. and dv by dx काय आहे, तर dv by dx म्हणजे shear rate आहे. okay, so the shear stress denoted by this symbol T, and the shear rate is denoted by this symbol that is known as a y. So T is written over here, then T is equal to mu into y, that is shear rate. तर shear stress म्हणजे काय आहे, shear stress is nothing but the force which is applied to the moving fluid. जे लिक्विडचे दोन लेयर्स आहेत, लिक्विडचे जे दोन लेयर्स आहेत, मी मगाशी सांगितले लिक्विडचे दोन लेयर आहे, या दोन लेयरला दोन लेयरचं मोशन अपोज करण्यासाठी एक प्रकारचा फोर्स अप्लाय केला जातो. त्याच फोर्सला काय म्हणतात, तर शिअर स्ट्रेस म्हणतात. आणि शिअर स्ट्रेस कुठल्या नोटेशन डिनोट केलेला आहे, तर टी. आणि शिअर रेट म्हणजे काय, शिअर रेट म्हणजे वेलोसिटी ग्रेडियंट. हे जे दोन लिक्विड आहे, ते दोन लिक्विड एका वेलोसिटीने ग्रेडियंटने फ्लो होत आहेत, आणि त्या फ्लोईंग वरती एक फोर्स अप्लाय केला जातो, त्याला काय म्हणतात, शिअर स्ट्रेस. शिअर स्ट्रेस म्हणजे काय, the force which is applied to the flowing liquid and the velocity of that flowing liquid is known as a shear rate. So the equation काय होईल, T is equal to mu into y. y म्हणजेच काय, तर shear rate. आता या इक्वेशन वरून काय केलं जातं, एक जनरल इक्वेशन काढलं जातं, दॅट इज T इज इक्वल टू के इंटू वाय, पॉवरला एन लिहिलाय. इथं फक्त काय चेंज केलाय, टी तसंच ठेवलाय. म्यूच्या ऐवजी फक्त काय लिहिलेलं आहे, तर म्यूच्या ऐवजी काय लिहिलेलं आहे, के लिहिलेलं आहे, आणि वायच्या इंडेक्सवरती एन लिहिलेलं आहे. आता के म्हणजे काय, तर कन्सिस्टन्सी कोइफिशियंट. आता म्यू म्हणजे प्रिव्हियसली मी काय सांगितलं होतं, म्यू म्हणजे रेझिस्टन्स टू द फ्लो. जर रेझिस्टन्स असेल, रेझिस्टन्स टू द फ्लो म्हणजेच काय, की त्या फ्लुइडची कन्सिस्टन्सी किती आहे. जर फ्लुइड हे विस्कस नेचर असेल, तर त्याची कन्सिस्टन्सी कशी असणार आहे, हाय असणार आहे. आणि फ्लुइड जर फ्लुइडिटी शो करत असेल, तर त्याची कन्सिस्टन्सी कशी असणार आहे, लो असणार आहे. ओके, सो द टी इज इक्वल टू के म्हणजे काय, कन्सिस्टन्सी कोइफिशियंट, म्हणजे ते फ्लुइडची कन्सिस्टन्सी किती आहे, इंटू वाय रेज टू एन. एन म्हणजे काय, द फ्लो बिहेवियर इंडेक्स और पॉवर लॉ इंडेक्स. फ्लो बिहेवियर इंडेक्स म्हणजे काय, तर त्या फ्लोची म्हणजे जे लिक्विड आहे त्याची फ्लुइडिटीचा बिहेवियर कसा आहे, त्यालाच काय म्हटलं जातं, फ्लो बिहेवियर इंडेक्स. ओके, सो इक्वेशन कसं होतं, कसं प्रिव्हियसली आपण पाहिलं, टी इज इक्वल टू के इंटू वाय एन. आता जर तुम्ही न्यूटोनियन फ्लुइड कन्सिडर करत असाल, तर त्याचा फ्लुइडिटी इंडेक्स किती असतो, फ्लुइडिटी इंडेक्स म्हणजेच काय, तर एन. एन इज इक्वल टू किती असतो, तर एन इज इक्वल टू किती असतो, तर एन इज इक्वल टू 1 असतो. ओके, सो ते एनच्या जागी आपण काय करू, 1 पुट करू. 1 पुट केल्यानंतर काय येईल आपल्याला इक्वेशन, टी इज इक्वल टू के वाय, एवढंच इक्वेशन राहील. त्याच्यानंतर आपण काय करतो, की कन्सिस्टन्सी कोइफिशियंटसाठी इक्वेशन काढतो. सो कन्सिस्टन्सी कोइफिशियंटसाठी इक्वेशन काय येईल, मग के इज इक्वल टू टी बाय वाय. सो फॉर न्यूटोनियन फ्लुइड, 1 मिनिट,
see this one. For Newtonian fluid, n is 1 and consistency coefficient is the viscosity, which is the consistency coefficient म्हणजेच काय, the viscosity, which is the ratio of shear stress आणि shear rate. जर n हा 1 असेल तर consistency coefficient साठी इक्वेशन काय होतं, shear stress that is T आणि शियर रेट दॅट इज वाय. आता या इक्वेशन वरून फॉर न्यूटोनियन फ्लुइडसाठी आपण एक ग्राफ प्लॉट करू शकतो आणि तो ग्राफ कसा असतो, दिस ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन ग्राफ. ओके, so you can see over here the graph of shear stress against the shear rate. shear rate म्हणजे काय असतं, तर shear rate म्हणजे फ्लुइडिटी आणि shear stress म्हणजे काय असतं, shear stress म्हणजे the force which is responsible for opposing the motion between the two liquids. जर shear rate वाढला म्हणजे काय, shear rate वाढला म्हणजे त्या लिक्विडची काय झाली, फ्लुइडिटी वाढते. फ्लुइडिटी वाढली की त्याच्यावरचा फोर्स पण काय होईल, फोर्स हा वाढत जाईल. म्हणजे ते लिक्विडची जी लिक्विडचं जे फ्लो करण्याचं मोशन आहे ते मोशन काय केलं जाईल, अपोज केलं जाईल म्हणजेच काय, त्या फ्लुइडची काय होईल, विस्कोसिटी वाढेल. म्हणून as the shear rate is increases, shear stress is also going to increases. So this graph what this graph wants to show us, that is if the fluidity is increases, the force which is applied on this fluid is also going to increases. So that's why the viscous nature of that fluid is also going to increases. This is only for the Newtonian fluid. Okay. ओके, सो अशा जे फ्लुइड विस्कस नेचर शो करतात, तर त्या विस्कस नेचर शो करणारे फ्लुइडला जर आपण ॲजिटेट केलं तर त्या फ्लुइडची, त्या न्यूटोनियन फ्लुइडची विस्कोसिटी ही चेंज होत नाही. ती विस्कोसिटी काय राहते, ॲज इट इज राहते आफ्टर दी ॲजिटेशन. मीन्स या पॉईंटवरून आपल्याला काय कळतंय, 1 मिनिट, की न्यूटोनियन फ्लुइडची जी विस्कोसिटी आहे ती विस्कोसिटी कॉन्स्टंट राहते. जरी तुम्ही त्या फ्लुइडला काय केलं, ॲजिटेट केलं, तरी त्याची विस्कोसिटी चेंज होत नाही. पण नॉन न्यूटोनियन फ्लुइडच्या बाबतीत तसं घडत नाही. नॉन न्यूटोनियन फ्लुइड डज नॉट ओबे द न्यूटन्स लॉ ऑफ विस्कस फ्लुइड अँड डज नॉट हॅव द कॉन्स्टंट विस्कोसिटी. मीन्स त्या विस्कोसिटीचं लॉ ते फॉलो करत नाही आणि त्यांची विस्कोसिटी काय राहत नाही, कॉन्स्टंट राहत नाही. जर त्या फ्लुइडला तुम्ही ॲजिटेट केलं तर ते ॲजिटेट केल्यानंतर त्या फ्लुइडची विस्कोसिटी काय होत राहते, सतत चेंज होत राहते. आता द व्हॅल्यू ऑफ एन फॉर सच फ्लुइड इज डेव्हिएट फ्रॉम एन. जसं मी सांगितलं होतं, इक्वेशन काय होतं आपलं, टी इज इक्वल टू, 1 मिनिट, टी इज इक्वल टू के वाय पॉवर टू द एन. जर न्यूटोनियन फ्लुइड आपण घेतलं तर त्या न्यूटोनियन फ्लुइडसाठी एनची व्हॅल्यू काय असते, तर एनची व्हॅल्यू ही 1 असते. पण नॉन न्यूटोनियन फ्लुइड घेतलं तर नॉन न्यूटोनियन फ्लुइडची व्हॅल्यू ही एनपेक्षा डेव्हिएट होते. इधर ती एनपेक्षा जास्त असते किंवा एनपेक्षा म्हणजे एनची व्हॅल्यू ही 1पेक्षा जास्त असते किंवा 1पेक्षा कमी असते. त्याच्यामुळे काय होतं, जो न्यूटोनियन फ्लुइडसाठी आहे, 1 मिनिट, न्यूटोनियन फ्लुइडसाठी इथं काय होतं, शिअर स्ट्रेस होता आणि इथं शिअर रेट होता आणि ग्राफ कसं जात होता, स्ट्रेट लाईन जात होता. स्ट्रेट लाईन का जात होता, कारण एनची व्हॅल्यू काय आहे, 1 आहे. पण नॉन न्यूटोनियन फ्लुइडसाठी एनची व्हॅल्यू 1पेक्षा काय होते, डेव्हिएट होते. इधर ती 1पेक्षा जास्त असते किंवा 1पेक्षा कमी असते. त्यामुळे ग्राफ हा कसा असतो, ग्राफ शोज द डेव्हिएशन फ्रॉम दी स्ट्रेट लाईन ग्राफ. So see this point, viscosity of the viscosity of the non-Newtonian fermentation broth will vary with agitation. का व्हॅरी होतीये, कारण n ची व्हॅल्यू काय होतीये, डेव्हिएट होते फ्रॉम 1 अँड डिस्क्राइब्ड ॲज अ अपॅरंट विस्कोसिटी. म्हणजे जी ओरिजिनल त्या फ्लुइडची विस्कोसिटी आहे त्या ओरिजिनल विस्कोसिटीपेक्षा जी आत्ता येणारी विस्कोसिटी आहे ती व्हॅरी होतीये. नवीन विस्कोसिटी येते त्या फ्लुइडला आफ्टर दी agitation. So that's why the term is used over here, that is the apparent viscosity.
Okay, so the plot of, see this point, the plot of shear stress against the shear rate for the non-Newtonian liquid will shows the graph deviate from that of the Newtonian liquid. So you can see over here, that is this is the graph of Newtonian liquid. For the Newtonian liquid, the graph is a straight line graph. The shear stress against the shear rate, we can see the straight line graph for the Newtonian fluid. But for the non-Newtonian fluid, this is going to deviate from this straight line graph. Pseudoplasticचा ग्राफ तुम्हाला डेव्हिएट दिसतो, डायलंटचा ग्राफ डेव्हिएट दिसतो, कॅसन बॉडीचा डेव्हिएट दिसतो आणि बिगम प्लास्टिकचा सिमिलर टू दॅट ऑफ दी न्यूटोनियन फ्लूइड दिसते. ओके, सो हे जे काही एक्झाम्पल आहे, बिगम प्लास्टिक, त्यानंतर कॅसन बॉडी, डायलंट, त्याच्यानंतर सिडिओप्लास्टिक फ्लूइड, हे जे सगळे एक्झाम्पल्स आहेत ते कशाचे एक्झाम्पल्स आहेत, तर नॉन न्यूटोनियन फ्लूइडचे एक्झाम्पल्स आहेत. आणि हे एक्झाम्पल आपण वन बाय वन इन डिटेल स्टडी करणार आहोत. Okay, so the some examples of the non-Newtonian fluids are Bingham plastic rheology, pseudoplastic rheology, dialant rheology, Casson body rheology, which shows the graph deviation from that of the Newtonian fluid. You can see over here. Okay.